रेकॉर्डिंग ऑन. महाखजिना भगवंताने दुसऱ्या अध्यायापासून जसं मी म्हटलं की एक उत्तम गुरुचं उदाहरण बघा. उत्तम गुरु आणि उत्तम शिष्य, की प्रत्येक वेळेला अर्जुनाचा अप्रोच म्हणजे कशा प्रकारे अर्जुन सांगतोय की मी एवढं करतोय, मी असं केलंय म्हणून माझा हा अधिकार आहे, मला हे नाही, मी हे करू शकतो का? आणि ह्या इतक्यापासून ती हॅलो. सुरुवात होती. हॅलो, हरे कृष्ण. काय बाहेर आहेस काय? एक मिनिट प्लीज, बाहेर काळजी घ्या आवाज जरा. म्हटलं पुढे. माताजी, आपण सगळ्यांना म्यूट ठेवूया. अच्छा, बर. प्लीज काळजी घ्या सगळ्यांनी. मी म्यूट केलंय आता, पण असं कुठेतरी डिस्टर्बिंग होतं. ठीक आहे. तर असं प्रत्येक म्हणजे गीतेमधून काय शिकता येईल, तर प्रत्येक या भगवद्गीता, मग आज आपण तेही जाणणार आहोत की भगवद्गीताच का, जसं आपण पहिल्या अध्यायातही जाणलंय तसं या ज्ञानयोगामध्येही पुन्हा त्याचा उल्लेख आलेला आहे. आणि म्हणून मग जो ज्ञानाचा खजिना भगवंतांनी अर्जुनाचं पहिल्या अध्यायामध्ये जे काही अवस्था झालेली आहे आणि जो विषाद, तो मन त्याचं खिन्न झालेलं आहे आणि कुठेतरी मनाला जी अगदी कुठेतरी निराशा आलेली आहे की मी आता हे युद्ध करूच शकत नाही, जे काही 5 कारणं आपण बघितलेली आहेत. मग सांगा बरं मला एकदा चॅटमध्ये कुठली 5 कारणं अर्जुनाच्या विषादाची होती? सांगू शकाल कुठली 5 कारणं होती? थोडीशी उजळणी. मला माहितीये क्विझमध्ये सगळे देताय, पण कुठेतरी मग लिंक येते. करुणा, अगदी बरोबर वसुधा माताजी. करुणा वाटतीये मनामध्ये नंतर. पारिवारिक परंपरा, अगदी बरोबर. समोर नातेवाईक दिसतायत म्हणून ती करुणा वाटतीये. मग दुसरं कारण काय आहे? तर त्यांना आनंद वाटत नाही, की मी माझ्याच आप्तांशी आणि माझ्याच आनंद नाही. अगदी बरोबर वसुधा माताजी. मग त्याला त्याच्यामध्ये आनंद नाही. जरी मी जिंकलो तरी काय याच्यामध्ये मिळेल? असमंजस झालेला आहे. अगदी बरोबर. आणि मधलं कारण आहे ते पाप वाटतंय त्याला, की आपण जे काही करू, की माझ्याकडून जर माझ्या गुरुची हत्या झाली, माझ्या पितामहांची हत्या झाली, तर हे पाप आहे. माझ्या माथी पाप आहे ते. आणि पारिवारिक परंपरेला कुठेतरी धोका निर्माण होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा गदारोळ झालेला आहे, विचारांचा गदारोळ झालेला आहे अर्जुनाच्या मनामध्ये. आणि म्हणून अव्यवसायात्मिक बुद्धी बघा, की ज्या स्थिताधीर मुनीचं उदाहरण भगवंतांनी सांगितलंय स्थिताधीर मुनींबद्दल. कारण कारण तुझी बुद्धी कुठेतरी अव्यवसायात्मिक झालेली आहे. तुझ्या बुद्धीला फाटे फुटलेले आहेत आणि म्हणून ह्या फाटे फुटलेल्या बुद्धीमुळे तुझं मन विचलित झालेलं आहे आणि म्हणून तू निर्णय घेऊ शकत नाही. आणि म्हणून दुसऱ्या अध्यायामध्ये अर्जुन म्हणतोय, कार्पण्य दोषो पहत स्वभाव पृच्छामि त्वाम स्वर्म सम्मूढ चेता, की मला तुम्ही सांगा की माझं तुम्ही मला तुम्ही माझे गुरु व्हा आणि मला योग्य काय ते सांगा तुम्ही. यच्छ्रेयस्यानिश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी मां त्वां प्रपन्नम्. आणि म्हणूनच मग कबूल केले अर्जुनाने, की मी शरण जातोय तुम्हाला, मी नाही विचार करू शकत आहे. आता माझी बुद्धी विचार करू शकत नाहीये आणि माझं मन विषण्ण झालेलं आहे. आणि म्हणून मला तुम्ही उपदेश करा, मला तुम्ही तुमचा शिष्य बनवा. आणि इथेच अर्जुनाने ती भगवंतांना आपलं गुरु मानलेलं आहे. आणि एका उत्तम गुरुनी सगळं ऐकून घेऊन मग दुसऱ्या अध्यायापासून भगवंतांनी उपदेशाला सुरुवात केली आहे. प्रत्येक कारणांची मीमांसा, प्रत्येक कारणांचं यथेच्छ उत्तर दिलेलं आहे अर्जुनाला, की तू जो विचार करतो आहेस तसा न करता काय करायला पाहिजे आहेस, त्याचं योग्य प्रकारे त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि म्हणूनच या मार्गदर्शनपर उपदेशाला आपल्याला आपण जाणून घेतोय रादर. आणि म्हणून मग दुसऱ्या अध्यायामध्ये या सगळ्यांना कारणांना जाणून आपण बघितलं, की कुठेतरी सगळं कळतंय पण वळत नाहीये. हो, हे तिसऱ्या अध्यायामध्ये कर्मयोगातून आपण जाणलंय. मग ज्या कर्मयोगाला आपण बघितलं, की कर्म संन्यास नकोय, त्या कामापासून, स्वतःच्या कर्तव्यापासून पळू नकोस. तू एक क्षत्रिय आहेस. आणि म्हणूनच जेव्हा आनंद नाही असं वाटतंय अर्जुनाला, तेव्हा भगवंत सांगतायत, की तू एक क्षत्रिय आहेस. आणि म्हणून तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर. तू जर ते केलं नाहीस तर तू भ्याड ठरशील, पळपुटा ठरशील. तुला तुझ्या शत्रूकडून तसं म्हणवणं म्हणजे एक प्रकारचं मरणच आहे हो. एक वेळ मरण पत्करशील, पण हा अपमान तू सहन करू शकणार नाहीस. आणि म्हणूनच इतक्या अपमानाची जर वेळ यायला नको असेल तर तू युद्ध कर.
आणि म्हणून तू दृढनिश्चयाने युद्ध कर. अशा प्रकारे भगवंतांनी उपदेश केलेला आहे. या प्रत्येक कारणांचं भगवंतांनी उत्तर दिलेलं आहे. भगवंतांनी समजावून सांगितलेलं आहे अर्जुनाला. कारण जसं प्रभुपादांनी प्रत्येक तात्पर्यामध्ये इतक्या उदाहरणांनी आपल्याला त्याच गोष्टीला आपण अरे असं पण बघू शकतो, अरे असंही विचार होऊ शकतो, असा दृष्टिकोन मिळतो आपल्याला. आणि म्हणूनच जी गोष्ट उत्तम गुरु, साधू आणि शास्त्र यांना पडताळून जेव्हा केली जाते, तेव्हाच तो उत्तम निर्णय ठरतो. म्हणून कोणी सोम्या-गोम्यानी काहीतरी लिहून ठेवलंय आणि त्याचं वागलंय, तसं नाही हो चालत. आणि म्हणून आता आपण बघतोय कोणी मायावादी आहेत, विमूढ. कारण मग अशांना मूर्ख म्हटलंय हो. भगवंत म्हणताय असे मूर्ख लोक आहेत. कारण ज्ञानाचा कुठेतरी जिथे अभाव आहे, अज्ञानामध्ये जी व्यक्ती बरळतीये, जे काही लिहून ठेवलंय कोणीतरी, अहो मग त्याला शास्त्राचा आधार आहे का? म्हणून गुरु, साधू आणि शास्त्र यांना पडताळून जेव्हा जे काही गोष्टी केल्या जातात, त्या गोष्टी म्हणजे योग्य प्रकारे जाणल्या जातात. आणि म्हणून एका उत्तम गुरुचं मार्गदर्शन. मग पुढे जाऊन आपल्याला जे काही उपदेशामृत केलेलं आहे, त्याच्यामध्ये मग उत्तम अधिकारी, कनिष्ठ अधिकारी आणि मध्यम अधिकारी असंही त्याचं विभागणी केलेली आहे. किंवा तो कनिष्ठ अधिकारी काय जाणतो आहे, उत्तम अधिकारी कुठल्या टप्प्यावर आहे आणि त्यापेक्षा मध्यम अधिकारी कुठल्या टप्प्यावर आहे. अशा प्रकारे त्यांना त्या श्रेणींमध्ये विभागलं गेलं. मग हे पुढचं ज्ञान आहे, जे मी आत्ता तुम्हाला नाही म्हणून उद्देश एवढाच आहे, की तुम्हाला पुढच्या टप्प्यासाठी तयार करायचंय. आणि म्हणून हा जो काही आहे ते थोडंसं भगवंतांचा संवाद तर तुमच्यापर्यंत पोहोचतोच आहे, पण निश्चितच या सगळ्या ज्ञानाचं तुम्हाला म्हणजे ज्ञान देण्याचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून आपण पुढे जातोय मग, की या कर्मयोगाला आपण थोडंसं बघितलंय, की कर्मयोग कशाप्रकारे भगवंतांशी जोडलं जाणं. मग ते निष्काम कर्मयोग, कारण कुठेही फळांची अपेक्षा न ठेवता जेव्हा ते कर्म केलं जातं. एक सेकंद द्या. ठीक आहे. मग तो कर्म संन्यास नसून कर्मयोग किती महत्वाचा आहे. आणि मग एकीकडे अर्जुन म्हणतोय, की प्रश्नांना संपत नाही हो. 17व्या अध्यायापर्यंत सगळं ज्ञान आलंय, तरी 18व्या अध्यायामध्ये अर्जुनाचा प्रश्न संपलेले नाहीये. म्हणून ज्ञान हे चालूच आहे. ज्ञानाची गंगा वाहतीये. आणि म्हणून मग अर्जुन म्हणतोय, की ज्ञानयोग, मी शरीर नाही आत्मा आहे. तर मग काय करायचंय मला? युद्ध करून काय करायचंय या आत्म्याला? म्हणून ज्ञानयोग श्रेष्ठ आहे का मग कर्मयोग श्रेष्ठ आहे? तर निश्चितच कर्मयोगाला भगवंतांनी श्रेष्ठत्व दिलेलं आहे. कारण मग तू नुसतं ज्ञान घेऊन उपयोग नाहीये, त्या ज्ञानाचं आचरण करणं महत्वाचं आहे हो. नुसतं ज्ञान घेऊन पुस्तकी ज्ञान मी मी एवढं मला येतंय, मी भगवद्गीता वाचलीये, मी भागवत वाचलंय, मी ईशोपनिषद वाचली आहेत, मी ज्ञानेश्वरी वाचलीये, मी बरेच ग्रंथ वाचलेत, पण आचरणात काय हो? जर आचरणातच नसेल तर कसं उपयोगी? म्हणून ज्ञान हे ज्ञानापेक्षा सुद्धा ज्ञानाचं आचरण हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या कर्मयोगाला आपल्याला जाणायचं, की ज्याच्यामध्ये त्या ज्ञानाचं आचरण होतंय. आणि म्हणूनच त्या भगवंतांशी जोडलं जाणारं जे कर्म आहे ते कर्मयोग आहे. आणि मग ज्याच्यामध्ये आपण बघितलं, की पारिवारिक परंपरा, ज्या वर्णाश्रम पद्धतीला आपण जाणलं, की ज्या आध्यात्मिक दृष्ट्या जी विभागणी केली गेलेली आहे, की मग ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, संन्यासाश्रम आणि वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, सॉरी. आणि म्हणूनच मग का हे विभागणी केली गेलेली आहे? कारण कुठेतरी त्याला त्या आश्रमाप्रमाणे आणि त्या आध्यात्मिक उन्नतीद्वारे आहे ते सगळं. आणि म्हणूनच मग ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलं ते गृहस्थाश्रमामध्ये होते आणि मग त्यांनी त्या संन्यास घेतलेला आहे. ठराविक काळानंतर आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांची जी काही इच्छा होती आणि जी आज्ञा होती मुख्य, की फक्त भारतात नव्हे तर तू सगळ्या जगभरात ही कृष्ण भावना पोहोचवायची आहेस. प्रत्येकाच्या मनामध्ये ही कृष्ण भावना दृढ करायची आहेस. आणि मग भगवान प्रभुपादांसारखा शुद्ध भक्त ज्यांना आपण बघितलं परवा, की मग इतका शुद्ध भक्त की तो स्थिताधीर मुनी आहे हो. की ज्यांनी हिप्पींसारख्या जिथे माणूस बॉस्टन सारख्या ठिकाणी त्या एरियामध्ये कोणी उभं राहू शकणार नाही हो सामान्य व्यक्ती. तिथे जाऊन त्यांनी कुठल्याही गोष्टींचा त्यांच्यावर प्रभाव नव्हता, परंतु त्या त्या लोकांचं त्यांनी मनपरिवर्तन केलेलं आहे आणि म्हणूनच ते अत्यंत महत्वाचं आहे. असा शुद्ध भक्तच हे करू शकतो फक्त. आणि हे सगळं या कर्मयोगातून जाणलंय, पण सगळं कळतंय पण पुन्हा वळत नाहीये हो. ब्लॉकेज कुठे? अडथळा कुठे?
अडथळा इथेच आहे की कुठेतरी वासनेला बळी पडतोय. कारण त्रिगुणांचा प्रभावाखाली आत्मा जगतोय. त्या आत्म्याला जाणलंच नाहीये हो. त्या आत्म्याचं अस्तित्वच जाणलेलं नाहीये. मग त्या आत्मिक पातळीवर त्या आत्मसाक्षात्कारीपणावरती कधी जाणार आहे? आणि म्हणूनच तो आत्मा नुसतं ऑब्झर्व्ह करतोय आता. परंतु कुठेतरी मग ज्या रथाला आपण बघितलं, त्या रथामध्ये तो आरूढ झालेला आहे. पण त्याला जेव्हा तो मूळ आध्यात्मिक स्वभाव, ते जेव्हा आध्यात्मिक अन्न दिलं जाईल, तेव्हा ती सत्सत विवेक बुद्धी काम करेल आणि मग ते मनाचं नियंत्रण होईल. त्या इंद्रियांच्या वासना कमी होतील. कारण ती जी वासना आहे ना, ती जी लस्ट, ते जे काम वासना आहे, ती काम वासना या इंद्रिय मनाला आणि बुद्धीलाच ग्रासतीये हो. त्यांच्यावर त्याचं आच्छादन आहे पूर्ण. आणि म्हणून आपण म्हटलं, की कसं आच्छादन, तर जसं वारेला गर्भ आणि कशा प्रकारे अग्नीला दुराचं आच्छादन असतं, एखाद्या आरशावरती धुळीचं आच्छादन असतं. जसं गर्भाला वार पूर्णपणे वेटोळ्या आणि जसं गर्भाला आच्छादलेलं असतं पूर्णपणे, त्याच प्रकारे या या आत्म्याला या त्रिगुणांच्या प्रभावाखाली आणि म्हणूनच या कामवासनेने कुठेतरी ग्रासलेलं आहे. काम, क्रोध, लोभ हे 3 जे आहेत, या तिनाचं कुठेतरी त्या कठपुतलीसारखा खेळ चालू आहे हो. म्हणून याचं सगळ्याचं नियंत्रण आपल्यावरती आहे. आणि मग आज आपल्याला त्या आध्यात्मिक आणि भौतिक मधला सुद्धा फरक जाणायचा आहे. या सगळ्याचं ज्ञान घ्यायला मी बोलायला सुरुवात केली, की मला माफ करा, मी थोडं जास्त मागे गेले. परंतु सांगण्याचा उद्देश हाच असतो, कारण ही उजळणी खूप महत्वाची आहे. हे इतकं एकमेकाशी लिंक झालेलं आहे ना, की मग बोलायला लागलं, की असं वाटतं तुम्हाला अजून किती सांगावं. हाच प्रयत्न असतो, की तुमच्यापर्यंत ते ज्ञान जास्तीत जास्त पोहोचावं, हाच प्रयत्न. आणि म्हणून मग आज आपण जो जाणणार आहोत, हे पुन्हा ज्ञानयोग आहेच निश्चितच. ज्या अतींद्रियांबद्दल, जे ट्रान्सडेंटल ज्याला इंग्लिशमध्ये म्हणून, कृष्णाबद्दल अतींद्रिय ज्ञान. मग हे ज्ञान कशा प्रकारे घ्यायचंय? की मग त्यांना जाणून, कृष्णांना जाणायचंय कसं? कारण कृष्ण प्रत्यक्ष सांगतायत मग. स्वतःच्या विभूती जशा त्यांनी वर्णन केलेल्या आहेत, तसं स्वतःबद्दल ते सांगतायत. स्वतःची आध्यात्मिक आपल्या स्वरूपाबद्दल ते माहिती देत आहेत. आणि मग कशा प्रकारे या वर्णाश्रमाद्वारे, मग वर्णाश्रमाची कशी योजना भगवंतांनी केलेली आहे. ये यथा माम प्रपद्यन्ते, मग जसं तांस तथैव भजाम्यहम, की जसं तुम्ही भगवंताला जाणार, तसा भगवंतही तुम्हाला त्याच प्रकारे रेसिप्रोकेट, त्याच प्रकारे प्रतिसाद देणार आहे हो. आणि त्याला आपल्याला जाणायचंय. मग या कर्मयोगाला पुन्हा एकदा कुठेतरी आपल्याला बघायचंय. त्यागामुळे दिव्य ज्ञान, मग या त्यागाला जाणायचंय. जसं मी काल म्हटलं, की काल आपण बघितलं, की पावसामुळे मग ज्या शेतकऱ्याचं, की शेतकरी हा शेतामध्ये काम करतोय आणि यज्ञ, त्याचा यज्ञ काय आहे, तर तो जे काम करतोय आणि त्याने त्यागाच्या भावनेने ते केलेलं आहे. म्हणून त्या कर्माची फळं भगवंतांना अर्पण केलेली आहेत हो. आणि म्हणून त्याला कुठेतरी त्याग भावना प्राप्त होते. या त्यागाची महती आपण काल जाणलेली आहे. म्हणून या त्यागातून जे काही जे जे अन्न निर्मिती होते, ज्या वरुण राजाला प्रसन्न करून मग धान्य निर्मिती होते, ते धान्यापासून जेव्हा अन्न बनवलं जातं आणि पुन्हा ते अन्न जे कृष्णाला दाखवलं जातं, नैवेद्य स्वरूपामध्ये जे ग्रहण केलं जातं, त्याच्यामुळे पुन्हा आपण त्या ज्ञानाचीच प्राप्ती करतो. हे सगळं सायकल आहे कृष्णापासून कृष्णापर्यंत हो. आणि म्हणून वेदांना जाणलंय. वेदांचा अंत हा भगवंत कृष्ण आहे. आणि कृष्णाला ज्यांनी जाणलं त्यांनी वेदाला जाणलं. वेद जाणल्यावर कृष्णाला जाणलं नाही, तर मग त्या काय वेदांचा अभ्यासाचा उपयोग आहे? म्हणूनच कृष्णाला जाणणं, की कृष्णापासून कृष्णापर्यंत आपण काल बघितलेलं. आणि म्हणूनच ज्या त्याग भावनेतून जे अन्न निर्मिती आणि त्याची जी महती जाणली, की आहारः शुद्धौ, की जी शुद्धता त्याच्यामध्ये असते, त्या शुद्धतेमुळे आपल्याला कुठेतरी आपली बुद्धी तेवढी तल्लख होते, आपल्या पेशी तेवढ्या उन्नत होतात. इतक्या या शुद्धतेचं महत्व आहे. आणि मग त्या पारिवारिक ज्ञानाचा सारांश आपल्याला कशा प्रकारे मग या आध्यात्मिक गुरूंकडून घेतलेलं ज्ञान हे कशा प्रकारे महत्वाचं असतं, हे आपल्याला जाणायचं. तर पहिल्या श्लोकापासून सुरुवात करतोय 4थ्या अध्यायाच्या. हा भगवद्गीतेचा इतिहास जाणायचा आहे कुठेतरी. मग ही भगवद्गीता आधी सांगितली गेली होती का? तर हो. अनेक वर्षांपूर्वी. मग त्या वर्षांचं पण कॅल्क्युलेशन आहे. त्याला वैदिक मॅथ्स म्हणतात. कुठेतरी ते आध्यात्मिक गणित आपल्याला वैदिक गणित आपल्याला जाणून घ्यायचंय. मग हा इतिहास काय सांगतोय? श्री भगवान वाच इमं विवस्वते योगं प्रोक्तपानहमप्ययम् विवस्वानमनवे प्राह मनुरिक्ष्वाकवे ब्रवीत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
मी योगाचे हे अविनाशी शास्त्र सूर्यदेव विवस्वान यांना दिले होते आणि विवस्वानाने ते मानव जातीचे पिता मनू यांना सांगितले होते आणि मनूने ते इक्ष्वाकाला सांगितले होते. हरे कृष्ण. इक्ष्वाकुला. येस, हरे कृष्ण. आणि मग म्हणून ही भगवद्गीता, मग का भगवद्गीता सो याला आपल्याला जाणायचं या अध्यायामध्ये, की मग कुठलंही ज्ञान कुठेतरी लिहून ठेवलेलं ज्ञान का नाही, इतर ज्ञानला का वर्तमानपत्राला महत्व दिलं जात नाही, का भगवद्गीताच, आणि तीही जशी आहे तशी. जसं पहिल्या अध्यायात मी सांगितलं, कारण ती पारिवारिक परंपरेतून आलेली आहे आणि अशीच परंपरा अनेक वर्षांपूर्वी सुद्धा आली होती. अनेक वर्षांपूर्वी भगवंतांनीच हे ज्ञान, अविनाशी असं हे ज्ञान, असं हे शास्त्र सूर्यदेव विवस्वानांना दिलेलं होतं. सत्ययुगामधले सूर्यदेव यांना विवस्वानांना दिलेलं होतं. त्या विवस्वानांनी हे ज्ञान त्यांचे पुत्र, मानवजातीचे पिता मनू याला दिलेलं होतं. आणि त्यानंतर मनूनी हे ज्ञान इक्ष्वाकुलाचे, रघुकुलाचे कुठेतरी पूर्वज होते त्या इक्ष्वाकूंना दिलेले त्रेतायुगाच्या सुरुवातीला. अशा प्रकारे हे ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं होतं, इक्ष्वाकू पर्यंत आलेलं होतं. पण नंतर काय झालं? एवं परंपरां प्राप्तम इमं राजर्षयो विदुः सकाले नेह महता योगे नष्टः परंतप. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. याप्रमाणे हे परमश्रेष्ठ विद्वान गुरु शिष्य परंपरेद्वारे प्राप्त करण्यात आले आणि राजश्रींनी ते त्याच पद्धतीने जाणून घेतले. पण काळाच्या ओघामध्ये ही परंपरा खंडित झाली आणि म्हणून हे विज्ञान आपल्या यथार्थ रूपात लुप्त झाल्याप्रमाणे दिसते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग हे ज्ञान का जशी आहे तशी, कारण ते गुरु परंपरेतून, आता ज्या द्वापार युगामध्ये जी गीता सांगितली गेली आहे, जे गीतेचं उपदेश भगवंतांनी प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला 45 मिनिटं जी भगवद्गीता सांगितलेली आहे, ती गुरु परंपरेतून आपल्यापर्यंत पोहोचली आहे. ज्या गुरु परंपरेतून श्रीला प्रभुपाद आपल्याला दिसतात शेवटी. मग त्यांचे गुरु, त्यांचे गुरु, त्यांचे गुरु, अशा प्रकारे ब्रह्मा, नारद मुनी आणि प्रत्यक्ष नारद मुनी, ब्रह्मा आणि प्रत्यक्ष भगवंतांकडून हे आलेलं ज्ञान आहे, जे आपण बघतोय. आणि म्हणून ही प्रत्यक्ष भगवंतांकडून गुरु परंपरेतून आलेली भगवद्गीता ही आता आपण ऐकतोय. परंतु याच्याही आधी अनेक वर्ष ही भगवद्गीता सांगितली गेली होती सूर्यदेवांनी. आणि मग या कुठल्या संप्रदायाखाली होतं, तर या गुरु संप्रदाय म्हणून ह्या ब्रह्मगौडीय वैष्णव संप्रदाय हा आहे. मग हा ब्रह्म संप्रदायाखाली येतो. आणि हे कुठले संप्रदाय आहेत, तर भगवान ब्रह्म, लक्ष्मी संप्रदाय, शिव आणि कुमार अशी विभागणी गेली. खूप खोलात मी याच्या आत्ता जात नाही. आणि त्याचे मग त्यांच्या अंडर जे काही गुरूंची नावं दिसत आहेत आपल्याला, तर आपल्याला जाणायचे हा संप्रदाय, मग हा ब्रह्मगौडीय संप्रदाय. आपण हा जो कुठल्या संप्रदायाखाली वैष्णवांचा आणि कुठल्या संप्रदायाखाली आपल्याला जाणायचं आहे, तर या ब्रह्मगौडीय संप्रदायाखाली. आणि म्हणून खूप खोलात न जाता मी त्याबद्दलचं हे ज्ञान तुम्हाला थोडंसं सुपरफिशियली, थोडंसं वर देतीये. परंतु निश्चित पुढे जाऊन आपल्याला ईशोपनिषदांमध्ये आणि वेदांमध्ये अनेक, इव्हन भगवद्गीतेमध्ये सुद्धा आपल्याला ते जाणता येईल सखोल याच्यामध्ये. आता प्रश्न असा आहे बघा, की हे ज्ञान व ही परंपरा कुठेतरी खंडित झाली. काळाच्या ओघामध्ये हे परंपरा खंडित झाल्यामुळे ज्ञान लुप्त झालं आणि ते ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचू शकलं नसल्यामुळे द्वापार युगामध्ये हाच उपदेश भगवंतांनी अर्जुनाला केलेला आहे. आणि मग अर्जुनाला प्रश्न पडलाय हो, की मग मी समकालीन कसे? मग त्या काळामध्ये, अर्जुनाच्या काळामध्येही भगवंत तेवढेच आहेत आणि सत्ययुगामध्ये सुद्धा विवस्वानांना ज्ञान देताना भगवंत तेवढेच आहेत. मग भगवंत आहेत कोण? आणि तुम्ही समकालीन कसे आहात? आता हा प्रश्न भगवंतांनी अशा प्रकारे सांगितलेला आहे आणि याचं ज्ञान अशा प्रकारे आपल्याला घ्यायचंय, की मग ही 4 युग जी आहेत, या 4 युगांची 27 चक्र संपलेली आहेत. त्याप्रमाणे इतकं कॅल्क्युलेशन आहे. मग जर तुम्ही कलियुगाला एक्स धरलं, तर एक्स कलियुग, त्याच्यानंतरचं द्वापार युग 2x, त्याच्यानंतरचं त्रेतायुग 3x आणि त्याच्यानंतरचं सत्ययुग 4x. अशा प्रकारे 4, 3, 2, 1 असे हे 9. मग इंटू 9 होत नाही. म्हणून काय, तर कशा प्रकारे, तर 6 मन्वंतर. आता कसं झालं,
की ब्रह्मदेवाचं वय पहिल्यांदा वरती लिहिलेलं आहे. ब्रह्मदेव यांनी 100 वर्ष पूर्ण केली आहेत, पण ते 100 वर्ष म्हणजे किती युग धरून. मग मन्वंतर म्हणजे काय, तर मनूचं वय दिलेलं आहे. आणि ही जी मन्वंतर कशी काढली आहे, तर हे जे सत्ययुग आहे, त्रेतायुग आणि द्वापार युग, या तिन्हीचं झालेलं आहे ही युग. आणि आता जे कलियुग आहे ते 4,32,000, त्याच्या दुप्पट द्वापार युग, त्याच्या तिप्पट त्रेतायुग आणि त्याच्या 4 पट सत्ययुग, असं हे सगळं कॅल्क्युलेशन आहे. आणि म्हणून मग कलियुगामधली 5,117 वर्ष झालेली आहे. मग ब्रह्मदेवाच्या जीवन अशा प्रकारे कॅल्क्युलेट केलं गेलेलं आहे. मग हे सगळं मी तुम्हाला पाठवेन ग्रुपवरती. खूप खोलात जाऊ नका याच्या, पण सांगण्याचा उद्देश हा आहे की 120 दशलक्ष म्हणजे 120 कोटी वर्षांपूर्वी ही भगवद्गीता विवस्वानांना सांगितली गेली होती. ही पृथ्वी तलावरती आली. कशी? तर हे कॅल्क्युलेशन असं आहे. सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, जसं मी म्हटलं की दुप्पट, तिप्पट आणि चौपट यांना मिळून आणि म्हणजेच 3, 4 आणि 3 7 आणि 2 9 9 इंटू 4,32,000 वर्ष. आणि मग कलियुगाची किती वर्ष झाली तर 5,117 वर्ष. आणि म्हणून या सगळ्यांचं ऍडिशन करून आपल्याला 120 दशलक्ष इतकी वर्ष मिळतात. आणि म्हणूनच ही भगवद्गीता विवस्वानांना 120 दशलक्ष 120 कोटी वर्षांपूर्वी सांगितली गेली. परंतु मग त्याच्यापैकी मनुष्य युगापर्यंत, मानव युगापर्यंत कशी आली ही भगवद्गीता, मानवाला किती वर्षांपूर्वी, कारण सत्ययुग म्हणजे सत्ययुगाच्या सन प्लॅनेट, जे सन गॉड, जे विवस्वान आहेत ते त्यांच्या युगामध्ये होते. मग तेवढं वर्ष सोडलं तर नंतर जे मनूचं आहे, मनूचं वय ज्याच्यापासून आणि ज्याच्यात इक्ष्वाकू महाराजांपर्यंत ते आले, त्यानंतरची भगवद्गीता म्हणजे मनुष्य मानव जातीपर्यंत आली. आणि म्हणून मग या श्लोकातून महाभारत शांती पर्व 348.51-52 मध्ये आपण गीतेचा इतिहास खाली प्रमाणे ऐकतो, शोधू शकतो. त्रेतायुगादौ च ततो विवस्वान मनवे ददौ मनुष्य लोकवृत्त्यर्थ सुतायेक्ष्वाकवे ददौ इक्ष्वाकूना च कथितो व्याप्य लोकान वस्थितः. हरे कृष्ण. माताजी वाचा. हरे कृष्ण माताजी. त्रेतायुगाच्या सहस्त्र बुद्धी प्रारंभी परमात्माशी संबंधाचे हे शास्त्र विवस्वानाने मनूला दिले होते. मनूने मानव जातीचा पिता असल्याने या पृथ्वी ग्रहाचा राजा महाराजा इक्ष्वाकू याला ते दिले. रघु वंशाचे पूर्वज ज्यामध्ये भगवान रामचंद्र प्रकट झाले, म्हणून भगवद्गीता महाराजा इक्ष्वाकूच्या काळापासून मानवी समाजात अस्तित्वात होती. त्रेता आणि द्वापार 5 इंटू, ठीक आहे, 5 इंटू 4,32,000 वर्ष आणि कलियुगाची जी वर्ष आहेत ती 5,117 वर्ष. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवद्गीता 2 कोटी वर्षांपूर्वी ही मानव जातीपर्यंत आली. कारण जे मानव जातीचे पिता मनू यांच्यापर्यंत जेव्हा भगवद्गीता आली तेव्हा ती गीता मानव जातीपर्यंत आली. म्हणून ही मनुष्याला सांगितली गेली. तेवढं त्यांचं तो जो काळ आहे तो 2 कोटी वर्ष. आणि मग हा ब्रह्मदेवांचं जीवन जे सांगितलं तुम्हाला 100 वर्ष, त्याचं जे कॅल्क्युलेशन आपण हे बघितलं इथे, ब्रह्मदेवाचं जीवन आधीचं, मग किती वर्ष ब्रह्मदेवांची झाली, 50 वर्ष, मग किती जीवन त्यांचं कसं, मग हे सगळं कॅल्क्युलेशन या युगांवरनं केलं जातं. आणि त्या युगांवरून ते गणित आहे त्याचं. तर ते खूप खोलात नका जाऊ, पण तात्पर्यामध्ये तुम्ही निश्चित हे जाणू शकाल की किती दशलक्ष वर्षांपूर्वी म्हणजे 120 कोटी वर्षांपूर्वी आणि 2 कोटी वर्षांपूर्वी मानव जातीपर्यंत आली. मग या कृष्णाला जाणायचंय. बघा भगवंत कसे, मग आपल्याला अधिकार आहे का हो? मला सांगाल तुम्ही चॅटमध्ये, आपल्याला अधिकार आहे का हो आपले माता पिता जाणण्याचा, आपले माता पिता रादर सिलेक्ट करण्याचा? आहे आपल्याला तो अधिकार? मिळू शकतो आपल्याला तो अधिकार? सांगा चॅटमध्ये. नाही, कारण आपण कुठेतरी भौतिक जगामध्ये आहोत या. पण भगवंत, मग भगवंत कुठे प्राप्त झाले आणि भगवंतांनी प्रत्यक्ष त्यांच्या स्वरूपाबद्दल आणि आपल्याला जाणायचंय. मग कृष्ण कसे दिसतात? अजोपी सन्नव्ययात्मा भूतानां ईश्वरोपि सन् प्रकृतिं स्वामदिष्टाय संभवाम्यात्म मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मी जरी अजन्मा आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणी मात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्यामुळे दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण.
प्रत्यक्ष भगवंत आपल्याला सांगतायत. भगवंत स्वतःच्या मुखकमलातून हे ज्ञान दिलेलं आहे हो भगवंतांनी. म्हणून प्रभुपाद म्हणतात मग, की मग का असं इकडचं तिकडे आणि मग आम्ही प्रभुपादांबद्दल असं ऐकलंय, आम्ही गुरूंबद्दल असं ऐकलंय, असं कशासाठी एकमेकांमध्ये कुजबुजायचं? जे आहे ते प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणा ना. प्रत्यक्ष गुरूंना जाऊन विचारा, प्रत्यक्ष त्याचं पडताळणी करा. तसं भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे हो. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, मी जरी अजन्म आहे तरी माझ्या दिव्य शरीराचा कधीही नाश होत नाही. कसे प्रकट झाले तो भगवंत या चित्रात दिसताय. मग भगवंत कसे प्रकट झाले माहितीये? भगवंत वासुदेव, देवकी आणि वसुदेवाच्या मनात प्रकट झाले. आणि मग त्यांच्या विनंतीने भगवंतांनी, जेव्हा भगवंत त्यांच्या समोर परमात्मा रूपामध्ये स्थित झाले, परमात्मा रूपात जेव्हा त्यांना दिसले, तेव्हा वासुदेवाने विनंती केली की आमच्या पोटी तुम्ही बालक म्हणून जन्म घ्यावं. आणि म्हणून त्या बाळकृष्णाचं रूप आपल्याला दिसतंय. आणि म्हणून वसुदेवाच्या मनातून देवकीच्या मनात, देवकीच्या हृदयामध्ये प्रवेश करून नंतर त्या बालकाने देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. परंतु भगवंत हे अजन्म आहे. आणि मग कशा प्रकारे हे प्रकट कसे होत आहेत? म्हणून प्रत्येक युगामध्ये मग तू समकालीन कसे आहेत? कारण भगवंत जन्म घेत नाहीये, ते प्रकट होत आहेत. युगायुगांमध्ये ते प्रकट होत आहेत. त्यांच्या दिव्य शरीराचा, त्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. म्हणून त्यांच्या दिव्य शरीराचा कधीही नाश होत नाही. मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात माझ्या मूळ दिव्य रूपात मी अवतीर्ण होत असतो. आणि म्हणूनच भगवंत हे आध्यात्मिक रूपात, आणि मग कशा प्रकारे ते प्रकट होण्याची, कारण जिथे कुठे धर्माचा ऱ्हास होतोय, अधर्माचं वर्चस्व वाढतंय, तिथे भगवंत प्रत्यक्ष प्रकट होत आहेत. मग भगवंतांना स्वतः याची का आवश्यकता आहे? भगवंत आपल्या अनेक त्यांच्या आज्ञेवरून त्या गोष्टी होऊ शकतात. मग कंसाला मारण्यासाठी भगवंत आले नाहीत फक्त, किंवा आपल्या भक्तांसाठी नाही, तर भगवंत आलेले आहेत कुठेतरी त्या भावना, ती प्रकट झालेली ही गोष्ट. ज्या वेळेला आपल्याला दिसतंय कुठेतरी देवकी मातेवर कंसाने हात उगारलेला आहे, तिथेच धर्माचं वर्चस्व कमी होऊन अधर्माचं वर्चस्व वाढतंय. म्हणूनच भगवंत म्हणतायत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून प्रत्यक्ष भगवंत म्हणतायत, माझं हे आध्यात्मिक स्वरूप आहे आणि मी कशा प्रकारे प्रकट होतोय, कारण जिथे अधर्माचं वर्चस्व होतंय तिथे मी प्रकट होतोय. आणि म्हणूनच का प्रकट होत आहेत भगवंत? परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. काय कारण आहेत भगवंत प्रकट व्हायची? तर ही कारण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तांचा उद्धार करण्याकरिता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरिता, तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरिता मी स्वतः युगायुगात प्रकट होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग भगवंत भक्त वत्सल आहेत हो, कारण भक्तांचा सहवास. मग भगवंत का येत आहेत? कारण भगवंत पृथ्वीवरती, भगवंत अवतार घेत आहेत, कारण जिथे त्यांना भक्तांचा सहवास अत्यंत प्रिय आहे हो. आणि म्हणूनच का अशा वेळेला प्रकट होतात? तर ती कारण ही आहेत, भक्तांचा उद्धार करण्याकरता, दुष्टांचा विनाश करण्याकरता, आणि जो धर्माचा ऱ्हास झालेला आहे, अधर्माचं वर्चस्व झालेलं आहे. ज्या महाभारताच्या युद्धाच्या वेळी आपण बघतोय की जिथे धर्म कुठेतरी प्रकोपाला, धर्म कुठेतरी ऱ्हास होतोय, ऱ्हास पावतोय, तिथे अधर्माचं वर्चस्व वाढतंय, तिथे भगवंत प्रकट होत आहे. आणि अशा प्रत्येक युगामध्ये ज्या प्रल्हाद महाराजांच्या, मग कशा प्रकारे नृसिंहाच्या रूपामध्ये प्रकट झालेले त्या खांबातून, त्या खांबात आधीच नव्हते हो भगवंत, परंतु दृष्टांचा तिथे त्या हिरण्यकश्यपूला काही प्रूव्ह करून दाखवायचं नव्हतं, प्रल्हाद महाराजांना दाखवण्याकरता नाही, तर प्रल्हाद महाराजांच्या रक्षणाकरता जो दृढ निश्चय प्रल्हाद महाराजांच्या मनामध्ये होता, त्या भक्ताच्या रक्षणासाठी भगवंत तिथून प्रकट झालेले आहेत. आणि मग त्या दृष्टांचा सुद्धा संहार केलेला आहे, त्या हिरण्यकश्यपू सारख्या आसुराचा संहार केलेला आहे.
आणि म्हणूनच भगवंत प्रकट होत आहेत प्रत्येक युगामध्ये त्या भक्तांसाठी. आणि म्हणूनच भक्त भगवंतांना नेहमी विशेषच असतात हो. भक्तांचा उद्धार करण्यासाठी, दुष्टांचा विनाश आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवंत प्रकट होत आहेत. मग या भगवंतांना जाणून घेण्याचं काय काय महत्व आहे? काय भगवंतांना कसं जाणतोय आणि का जाणायचंय भगवंतांना? खूप सुंदर असं हे खूप सुंदर असा हा श्लोक आहे. खूप सुंदर. प्रत्येकाने जर तो स्मरणात आणला तर खूप सुंदर आहे. कारण मग त्यामध्ये सांगतायत भगवंत, जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देह त्याग केल्यानंतर या भौतिक जगात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या श्वासात धामाची प्राप्ती करतो. शाश्वत माताजी, शाश्वत म्हणजे सच्ची. तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. आणि म्हणूनच मग भगवंत सांगतायत की या आध्यात्मिक आणि भौतिक जगाला आपल्याला कुठेतरी समजून घ्यायचंय. काय आहेत कृष्ण? मग या कृष्णांचा जो जन्माचं रहस्य आणि कृष्णांचं हे जे कृष्णांना जाणून घेण्याचं जन्म आणि कर्मच मे दिव्यम, म्हणून जो माझ्या जन्माचं आणि कर्माचं का भगवंत प्रकट झालेले आहे आणि जन्माचं काय रहस्य आहे, भगवंतांना का जाणायचं आहे, तर म्हणूनच जो हे काही जाणणार आहे तो पुन्हा परतून या भौतिक जगतात येणार नाही. ज्याने या परम पुरुषाला, पुरुषोत्तमांना, या दिव्य अशा कारणांचे कारण, परम तत्वाला ज्यांनी जाणलेलं आहे, तो पुन्हा फिरून निश्चितच या जन्म मृत्यू जरा व्याधी या जगात पुन्हा परत येणार नाही. कारण ज्याची दृढ श्रद्धा, ज्यांनी भगवंताला पुरेपूर जाणलेलं आहे आणि मगच तो भगवंतांच्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. मग कुठेतरी आपल्याला हा भौतिक आणि आध्यात्मिक जगातला फरक म्हणून समजून घ्यायचा आहे. मग ज्या कंसाचं चित्र आपल्याला दिसतंय, कंसाने केलं हो आयुष्यभर कृष्ण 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 केलं, परंतु भावना काय? द्वेषी भावना, मनामध्ये मत्सरी भावना. आणि म्हणूनच मग कृष्णाने सुद्धा त्याच प्रकारे शत्रुत्व निभावलेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला तांस तथैव भजाम्यहम्, ज्या प्रकारे जो भक्ताला, जो भगवंतांना जाणतोय त्याच प्रकारे भगवंत त्याला समजावून सांगतात. म्हणूनच त्या शत्रुत्वानेच त्यांनी तर नाश केलेला आहे त्या दुष्टाचा. आणि अशा या कृष्णाचं रूप हे आध्यात्मिक आहे आणि आपण हे तात्पुरते आहोत. आपलं हे भौतिक स्वरूप आहे. आपला शरीर आणि आत्मा हा वेगवेगळा आहे. शरीर आपलं बदलत जात आहे हो. आत्मा एक शरीर टाकतोय आणि दुसरं शरीर घेतोय. आणि मग हा जो हे जे आपलं पंचतत्वांनी बनलेलं शरीर आहे आणि मग मन, बुद्धी, अहंकाराने बनलेलं आंतरिक मन आहे, या सगळ्याला कुठेतरी या आत्मसाक्षात्कारी, मग हा आत्मा परमात्म्याचाच अंश आहे हे पुढे जाऊन आपल्याला जाणून घ्यायचंय. पण त्या आत्म्याचं अस्तित्वच जाणायचंय हो आधी. आणि म्हणून हा फरक की जिथे भगवंत हे आध्यात्मिक स्वरूपामध्ये आहेत, तर आपण भौतिक स्वरूपामध्ये जिथे आपला शरीर आणि आत्मा वेगळा आहे, भगवंतांचं शरीर आणि आत्मा हे एकच आहे. आपण मायेद्वारे नियंत्रित करतोय, ज्याला भगवंत नियंत्रित करतायत, म्हणून माया भगवंतांच्याच नियंत्रणाखाली आहे, पण आपण त्या मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि हेच आपल्याला जाणायचंय, कारण कृष्ण हे मायेचे नियंत्रण, ही माया सुद्धा कृष्णांची आहे म्हणून ती एवढी स्ट्रॉंग आहे हो. ही मोहमाया सुद्धा कृष्णांची आणि योगमाया सुद्धा कृष्णांची आहे. पण या मोहमायेला कशा प्रकारे आपल्याला टाळायचंय, या त्रिगुणांच्या काम, क्रोध, लोभ यांनी ग्रासलेलं आहे सगळं, पण बॉल इज इन अवर कोर्ट. आपल्याला कशा प्रकारे ते जाणायचंय. मग आपला मूळ स्वभाव, आपला जो अध्यात्माकडे आपल्याला भगवंत देतायत एवढं सगळं ज्ञान, मग ते जाणून घ्यायचं, तेवढी आपली पात्रता, तेवढं म्हणून त्या प्रभावाखाली आपल्याला जगायचंय का, कशा प्रकारे त्याचा विचार करायचाय, हे महत्वाचं आहे. आणि म्हणूनच या मायेला, ही जी मोह माया आहे, ज्याच्या खाली, ज्याच्या नियंत्रणाखाली हा आत्मा येतो आहे, त्या मायेलाच कुठेतरी आपल्याला टाळायचंय. मग ह्या मायेला कशा प्रकारे, त्याचं ज्ञान आपण अध्यायामधनं घेणारच आहोत पुढे. मग कोण भगवंतांना जाणू शकतंय आणि कोण नाही जाणू शकत? बघा, वीतराग भय क्रोधा मन्मया मामुपाश्रितः बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागतः ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् मम वर्तमानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. हा याचा अर्थ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आसक्ती
भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले पूर्णपणे माझ्या स्थित झालेत. मतपरायण आणि माझ्या आणि आश्रित असलेल्या गत काळातील अनेक मनुष्य माझ्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत आणि त्या सर्वांचा माझ्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. जे ज्या भावाने मला शरण येतात त्याला अनुरूप असे फळ मी त्यांना देतो. हे पार्थ, सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्या शिशुपालाने, ज्या कंसाने, जी मत्सरी वृत्तीने, ज्या द्वेषी, मग बघा मत्सर किती वाईट असतो. आणि त्याचं उदाहरण आपल्याला शिशुपालाच्या या गोष्टीतून देणार आहे की कशा प्रकारे त्यांनी द्वेष केलेला आहे आणि तांच तथैव भजाम्य, मग भगवंतांनीही तेच शस्त्रुत्व निभावलंय त्याच्याबरोबर. की ज्या ज्या यज्ञाच्या ठिकाणी शिशुपालाने जेव्हा, पण त्याच वेळेला त्याच्या आधीचं बॅकग्राऊंड, आधीचं थोडंसं त्याचा संदर्भ देण्यासाठी, की ज्या शिशुपालाचं नातं होतं भगवंतांशी, मग आत्याचा मुलगा, आणि त्या आत्याला कबूल केलं होतं भगवंतांनी की त्याची 100 पाप होईपर्यंत मी त्याला ठार मारणार नाही. परंतु ज्या ज्या क्षणी त्याची 100 पाप भरतील त्या 101व्या पापाला मात्र त्याला क्षमा नाही. त्या अपराधाला क्षमा नाही. आणि तसंच होतं. आणि म्हणूनच मग जो जो मत्सर शिशुपालामध्ये भरलेला असतो बघा, की मग त्या मत्सराची खूप सुंदर व्याख्या केलेली आहे. खूप सुंदर व्याख्या आपल्याला ऐकायला मिळेल त्याचा संदर्भ, की मग मला तुझ्याकडे आहे ते आवडतंय, पण मला ही गोष्ट खटकते की ते तुझ्याकडे का आहे? हा मत्सर, हो, हा मत्सर. आणि हा मत्सर आपल्या या भौतिक जगामध्ये अत्यंत पदोपदी जाणवतो, की त्या गोष्टीविषयी, त्या माणसाविषयी काय एवढा मत्सर आहे. आणि ही मत्सरी भावना मात्र मुळापासूनच उखडून टाकायला लागते. मग पुढे जाऊन याच्याबद्दलहीच ज्ञान तुम्हाला थोडं सखोल देणार आहे. आता मी खूप त्याच्यात जात नाही. परंतु कशा प्रकारे भगवंतांनी, तसेच भगवंत रेसिप्रोकेट म्हणजे तसेच भगवंत प्रतिसाद देतायत. मग ज्या शिशुपालांचे 100 पाप भरल्यानंतर त्या राजसूय यज्ञाच्या ठिकाणी जेव्हा त्यांनी भगवंतांना वाईट अपशब्द बोलायला सुरुवात केली, तेव्हा सर्व राजे रजवाडे राजे धावून गेले, परंतु भगवंतांनी सगळ्यांना शांत केले की मी बघतो. आणि मग 100 अपशब्द झाल्यानंतर 101व्या अपशब्दाला मात्र शिरच्छेद झाला. सुदर्शन चक्राने शिरच्छेद झाला. परंतु त्या यज्ञाच्या ठिकाणी मग भगवंतांचं सुदर्शन चक्र होतं हो ते. भगवंतांच्या सुदर्शन चक्रांनी ज्याचा स्पर्श झाल्यावर त्याला सुद्धा मोक्ष मिळालेला आहे. त्या यज्ञाच्या ठिकाणी तुम्हाला रक्ताचा एक थेंबही दिसणार नाही, इतकी पवित्र जागा आहे ती यज्ञाची. परंतु जिथे त्याचा नाश होणं हे अत्यंत गरजेचं होतं, अशा शिशुपालाचा तिथे नाश झालेला आहे. आणि मग कशा प्रकारे भगवंत तांस तथैव, म्हणजे ये यथा माम प्रपद्यन्ते तांस तथैव भजाम्यहं, की ज्या प्रकारे मग गोविंद म्हणतो आपण ज्यांना, की जे गायींवर इतकं मनापासून प्रेम करतात, त्या गायीही भगवंतांवर तितकंच प्रेम करतात हो. ज्या पायाशी भगवंतांच्या बसू नये त्या गायींवर भगवंतही तितक्याच प्रमाणात प्रेम करतात. आणि मग ज्या आपल्या मोठ्या भावांचं पाय चेपतायत, बलराम त्यांचे पाय चेपतायत, त्याच प्रकारे कृष्ण सुद्धा ते दमल्यानंतर त्यांचे पाय चेपतात. आणि त्याच प्रकारे म्हणूनच सर्वजण माझ्या मार्गाचे सर्व प्रकारे अनुसरण करतात. कुठल्याही गोष्टीचं कॉपी नाही, त्याला अनुकरण आणि अनुसरण, की त्या गोष्टी अवलंबिल्या जातात. आणि म्हणूनच त्या गोष्टी अवलंबिल्या जाऊन त्याचं ते ते अनुसरण केलं जातं त्याचं. आता हे सगळं सांगितलं जातंय, कृष्णांना जाणायचंय, कृष्णांना जाणून घेतलेलं आहे. ज्यांनी कृष्णांना जाणलेलं आहे त्याला निश्चित या पुन्हा जगतामध्ये परतून येता येत नाही. परंतु हे सगळं जाणून सुद्धा काही लोकांचा विश्वास नाहीये. काही लोक नाही मानत कृष्णाचं अस्तित्व. कारण स्वतःच्या अज्ञानामुळे, ज्या मायावादामध्ये आहेत, ज्यांना विमूढः म्हटलंय भगवंतांनी. कारण कुठेतरी ज्ञानाचा अभाव आहे तिथे. कुठेतरी ज्ञानाला पारखूनच बघितलेलं नाही. आणि जे काही लिहिलं आहे, कुठल्याही गोष्टींवर कशाही प्रकारे टीका करणं, या सगळ्या मायावादात, तर्कवादामध्ये मनुष्य असा बरळतोय. आणि म्हणूनच मग जेव्हा या सकाम कर्मामध्ये आपल्याला या सकाम कर्मातून मग निष्काम कर्म आपण काल जाणलं, त्या कर्माचे प्रकार आपण जाणणार आहोत पुढे जाऊन. आणि म्हणूनच मग या सकाम कर्माला मनुष्य काय, या सगळ्या देवी देवतांची पूजा हा कुठेतरी विषय याच्यामध्ये येतोय.
मग या देवी देवता कोण आहेत? त्याला प्रभुपादांनी डेमिगॉड्स म्हटलेलं आहे. हे देवी देवतांची पूजा करणं निश्चितच योग्य आहे. बघा कशा प्रकारे भगवंत हे नियंत्रक आहेत, सर्वोच्च नियंत्रक भगवंत आहेत, पण या देवी देवता हे त्यांचे ऍडमिनिस्ट्रेटर्स, कुठेतरी त्यांचे व्यवस्थापक आहेत. आणि म्हणूनच त्यांच्याच आज्ञेने ज्या ब्रह्मांनी, ज्या शिवांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, आणि म्हणूनच त्यांना सर्वोच्च नियंत्रक, जसं शाळेमध्ये प्रिन्सिपल कसे असतात ना, त्याच प्रकारे आणि नंतर सगळे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असतात, की ज्या प्रकारे सर्वांचं मग ह्या देवी देवता भगवंतांच्या खूप नजीक येतो. आणि म्हणूनच या देवी देवतांची पूजा ही श्रद्धा दृढ केली जाते. परंतु मग सगळ्या गोष्टी अशा क्विक मिळण्यासाठी आपण म्हणतो की मला मग लक्ष्मी मिळण्यासाठी त्या देवतेची पूजा केली जाते, मग शक्ती मिळण्यासाठी दुर्गा मातेची पूजा केली जाते, बुद्धीची देवता गणपती. या सगळ्या देवी देवता ह्या भगवंतांच्या अत्यंत नजीक आहेत, कारण मनुष्य त्याच्या जवळही जाऊ शकणार नाही, इतकं त्यांचं काय म्हणतात ना शुद्धत्व, पावित्र्य आहे. आणि म्हणून मनुष्य या जगात, हरे कृष्ण माताजी वाचा, म्हणून त्याचा अर्थ सांगते. हरे कृष्ण बाची माताजी. हरे कृष्ण माताजी. मनुष्य या जगात सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात आणि म्हणून ते देवतांची आराधना करतात. अर्थात मनुष्यांना या जगात सकाम कर्मापासून त्वरित फलप्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. कारण मग जे योग्य आहे ते तुम्हाला भगवंत देणार आहे, परंतु तुम्हाला पाहिजे ते मग भगवंत निश्चितच या गोष्टीचा विचार करूनच तुम्हाला ती गोष्ट दिली जाते. पण कुठेतरी जेव्हा तुम्ही त्या सकाम कर्माशी निगडीत आहे, की मग त्या फळाची प्राप्ती, मला हे मी करतोय म्हणून मला हे मिळालं पाहिजे, या भौतिक जगतामध्ये आपण याच्यातच कुठेतरी जखडलेलो आहोत. आणि म्हणूनच या सकाम कर्मामध्ये सिद्धीची इच्छा करतात, मला याच्यापासून हे मिळावं म्हणून मग आराधना केली जाते, कारण तिथे कुठेतरी फळांची अपेक्षा केली जाते. आणि म्हणूनच या सकाम कर्मांपासून कुठेतरी क्विक सगळं त्यांना हवं असतं. परंतु त्या रजोगुणी वृत्तीला आपण जाणणार आहोत पुढे जाऊन 14व्या अध्यायामध्ये. याचा अजून विस्तारित आणि त्याच्यावर विश्लेषण केलेलं आहे, की मग जी व्यक्ती या सत्कर्म करते, पुण्य काम करताय, पण कुठेतरी फळांची अपेक्षा आहे, मग त्या निष्काम कर्माकडे कसं वळायचंय, त्या अकर्माकडे कसं वळायचंय, हे आपल्याला जाणून घ्यायचंय पुढे जाऊन. म्हणून या देवी देवतांची पूजा ही कशा प्रकारे सकाम कर्मातून या गोष्टींना जाणलं जातं आणि या गोष्टींची अपेक्षा केली जाते. परंतु भगवंत निश्चितच तुमच्या भगवंतांना सगळं मान्य आहे. जसं मी म्हटलं, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या सगळ्यांना मानणारे भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे. आणि म्हणून कृष्ण सगळ्यांना जाणतायत, कृष्णांचं सगळ्यांवर लक्ष आहे. आणि म्हणूनच मग या देवी देवतांवर सुद्धा ही निष्ठा, ही दृढ श्रद्धा करण्यासाठी भगवंतांची आराधना करा. ज्या कालच्या अध्यायातून आपण सांगलं की विष्णूंना सगळे यज्ञ प्राप्त होतात. तुम्ही जरी ते देवी देवतांना केले तरी ते विष्णूंना अर्पण केले जातात. म्हणून विष्णूंची आराधना करा, विष्णूंना यज्ञ प्राप्त करा, की ते आपोआपच त्या देवी देवतांपर्यंत पोहोचणार आहेत. आणि आपोआपच मग वरुण राजांनी पर्जन्य आपल्याला दिलेलं आहे. मग पाऊस पडतोय, ज्याच्यातनं धान्य मिळतं, हेही आपण जाणलेलं आहे. आणि म्हणूनच मग त्या सकाम कर्माकडे न आकडता निष्काम कर्मातून अकर्माकडे, की भगवंतांना ते फळ अर्पण करा, म्हणून त्या अकर्माची वाटचाल ही कशी महत्वाची आहे. आणि म्हणून भगवंतांनी ज्या चातुर्वर्ण्याची, ज्या आपण आधीच्या ह्याच्यातही उल्लेख आलेला आहे, की मग वर्णाश्रम पद्धती भगवंतांनी का योजलेली आहे, कारण तुम्हाला कुठल्याही गोष्टींचा त्याग करायला लागत नाही, कर्माचा संन्यास नाही. मग या गुणांद्वारे आणि कर्मांद्वारे ही विभागणी झाली, कुठल्याही धर्माद्वारे, कुठल्याही जन्माद्वारे नाही हो. म्हणून चातुर्वर्ण्यम मया सृष्टम गुण कर्म विभागशः तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक प्रकृतीचे 3 गुण आणि त्यांना अनुरूप अशा कर्माला अनुसरून मी मानवी समाजाचे 4 विभाग निर्माण केले आहेत. आणि ते तू जाणले पाहिजे की जरी मी या व्यवस्थेचा कर्ता असलो तरीही मी अव्ययी असल्यामुळे अकर्ताच आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांचा याच्याशी काही संबंध कसा नाहीये. भगवंतांनी या सगळ्याची निर्मिती केलेली आहे. म्हणून कालच्याही अध्यायात आपण जसं बघितलं की एखादा गृहस्थाश्रमातली व्यक्ती असू दे, ब्रह्मचर्याश्रमातली व्यक्ती असू दे, किंवा मग तो वर्णानी, तो कुठल्याही वर्णाचा असू दे, की क्षत्रिय असू दे, क्षुद्र असू दे, ब्राह्मण असू दे,
क्षुद्र वैश्य असू दे, परंतु तो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करू शकतो. कशा प्रकारे? तर आपल्या कर्मांद्वारे. मग जे कर्म आहे ते भगवंतांना अर्पण करा. जिथे भगवंत भगवद्गीतेमध्ये अर्जुनाला तेच आता उपदेशून सांगतायत, की युद्ध कर, पण तू माझ्यासाठी युद्ध कर. आणि म्हणूनच मग तू जेव्हा माझ्यासाठी ते युद्ध करशील, तेव्हा निश्चितच म्हणून तुला तू जर ठरवलंस, तरी तू संन्यासी होऊ शकत नाहीस. तुझं कर्म तू टाळू शकत नाहीस. तू म्हणालास, की मी जाऊन आता भिक्षापात्र घेऊन जागोजागी भिक्षा मागेन किंवा मला हे युद्ध करायचं नाही म्हणून. पण तुला जर एखाद्याने भिक्षा दिली नाही, तर तू तुझी तलवार काढशील रे. हो की नाही? कारण तुझा जो धर्म आहे तो तुझं ज्या कर्मानुसार आहे. तू एक क्षत्रिय आहेस कर्माने. तुझ्या गुणांद्वारे तू एक क्षत्रिय आहेस. म्हणून तू तुझ्या कर्तव्याचं योग्य पालन केलं पाहिजेस. आणि म्हणूनच ते तू जाणलं पाहिजे, की या सगळ्यापासून या सगळ्याची निर्मिती या भौतिक जगताची, आध्यात्मिक जगताची, मग पुढे जाऊन भगवंतांच्या शक्ती आपल्याला जाणायच्या आहेत. सगळ्याची निर्मिती करून भगवंत यापासून अलिप्त आहेत. त्यांच्यावर त्याचा कुठलाही प्रभाव नाही. ते अकर्ताच आहे या सगळ्यापासून. जसं भगवंतांचं ऐश्वर्य आपण जाणलेलं आहे. मग काय करत नाहीयेत हो भगवंतांनी कुठलं कर्म केलेलं नाही तर आपल्याला जाणताय. न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले स्पृहा इति मां यो विजानाति कर्मभिर्न स बध्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कोणत्याही कर्माने मी बद्ध होत नाही, तसेच मला कर्मफलाची आकांक्षाही नाही. जो माझ्याबद्दलचे हे सत्य जाणतो तो सुद्धा फलांनी बद्ध होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, मी भोगता आहे, मी हे केलंय. जसं कालच्या अध्यायामध्ये मी तेच उदाहरण दिलं, की मग आंब्याचं एक पोय घेऊन तुम्ही झाड लावलंय, पण मी ती झाड लावलं, मी त्याला पाणी घातलं, मी खत-पाणी केलं, मी वाढवलं, म्हणजे मी ते आंबे घेणार आणि मी करता आहे. मलाच सगळं मिळालं पाहिजे. मग हा मग तो जेव्हा जात नाहीये, कारण मग जर त्या कर्माचं सगळं पाहिजे, त्याची कर्माची फळं पण पाहिजे, तर त्याचे भोगही भोगायला लागणार आहेत त्या कर्मफळांचे. पण जो हे जाणतोय, मग भगवंताने काय कर्म नाही केले हो? ज्यांनी सुदामाची सेवा केलेली आहे, ज्यांनी 9 लाख अशा गायींना नंदाच्या गायींचं पालन केलेलं आहे, ज्यांनी अर्जुनाचं सारथ्य केलेलं आहे, परंतु कुठल्याही कर्माने भगवंत बद्ध झालेले नाहीयेत, कारण भगवंतांना कुठलीच त्याच्यापासून अपेक्षा नाहीये हो. कुठल्याही आकांक्षा नाहीये त्यांच्याकडे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंतांनी गोवर्धन पर्वत उचलून सुद्धा, की कशा प्रकारे स्वतःच्या उदाहरणादाखल भगवंत सांगतायत सगळ्या गोष्टी, की म्हणून एक आदर्श व्यक्ती जेव्हा आधीच्या काही उल्लेख मुद्दाम सांगते, की भगवंत प्रत्यक्ष या गोष्टी सांगतायत. त्यांच्या मुखकमलातून हा उपदेश येतोय. आणि म्हणूनच जेव्हा या कर्माचं आणि जन्माचं रहस्य जो जाणतोय, तो निश्चितच या कर्मफळांनी, मग तो निश्चितच त्या निष्काम कर्माकडे, त्या अकर्माकडे वळेल आणि तो सुद्धा या कर्मफलांनी बद्ध होत नाही. ज्यांनी हे सत्य जाणलेलं आहे, पण ज्यांनी या जन्म कर्माचं सत्य जाणलंय, तो निश्चितच पुन्हा या भौतिक जगामध्ये, पुन्हा या सगळ्या चक्रामध्ये अडकणार नाही आणि तो बद्ध होणार नाही. मग या कर्माचे प्रकार आपल्याला जाणायचे, कर्माची गुंतागुंत, ही कथा मी तुम्हाला आता आज थोडासा वेळ मिळाला तर आज, नाही तर उद्याच्या उजळणीमध्ये तुम्हाला मी 2 कथा सांगणार आहे नक्की. कर्मणो ह्यपि बोधव्यं बोधव्यं च विकर्मणः अकर्मणश्च बोधव्यं गहना कर्मणो गतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कर्माच्या गुंतागुंती समजणे अत्यंत कठीण आहे. म्हणून मनुष्याने कर्म, विकर्म आणि अकर्म म्हणजे काय हे योग्य रीतीने जाणले पाहिजे. हरे कृष्ण. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलंय, की कुठेतरी कर्म, अकर्म आणि विकर्म, मग या कर्मालाच जाणलं तरच कर्माची गुंतागुंत समजू शकेल हो. काय करायचंय, कशा प्रकारचं कर्म करायचंय हेच जर जाणलं नाही, तर मग त्या कर्माची गुंतागुंत, त्याचे भोग आणि त्याच प्रकारची त्याच्या फळांची जर अपेक्षा केली, की मी भोगताय, मग त्या कर्माची फळं भोगल्यानंतर त्याचे भोगही भोगायला लागतात. आणि म्हणून मग या कर्माचा कर्म, विकर्म आणि अकर्म याचा फरक काय? की कर्म म्हणजे वेदांचं पालन करतात, स्वर्ग प्राप्त करतात, देवांचं शरीर, अखेरीस मृत्यू लोकाकडे. मग सकाम कर्म, चांगलं कर्म करताय,
की जे रजोगुणामध्ये आपण बघतो की कुठेतरी फळांच्या अपेक्षेने कर्म करताय, मग सात्विक मनुष्यही कुठेतरी बद्ध होतोय, तो यज्ञ याग करतोय, परंतु मग पुन्हा फिरून जरी स्वर्गप्राप्ती झाली, पुण्य करताय भरपूर, मी याला दान केलं, ह्याला हे केलं, हा यज्ञ केला, पण कुठेतरी त्या सकाम कर्मातून ते केलं जात आहे. आणि मग जर ते कर्म त्या प्रकारे केलं गेलं तर निश्चितच ते पुण्यकर्म तुम्हाला स्वर्गाची प्राप्ती करून देईल, पण पुन्हा पुण्य क्षीण झाल्यावर तिथे मोजमाप आहे हो सगळं. आणि म्हणूनच मग त्या पापपुण्याचं मोजमाप झालं तर ते पुण्य क्षीण झाल्यानंतर पुन्हा मृत्यू लोकांमध्ये रवानगी. आणि म्हणून कर्माची गुंतागुंत हीच आहे हो, की जर त्या कर्माला त्या प्रकारे केलं तर तो जन्म ठरवतोय पुढचा. मग ज्या 84 लक्ष योनींमधून फिरून फिरून जन्म येतोय, तो कशाने? तर त्या कर्माच्याच गुंतागुंतीने आहे. या कर्माला नीट समजून घ्यायचंय. मग विकर्म करणारे कोण असतात? कारण जे अज्ञानामध्ये करतायत, ज्या तामसी वृत्तीला आपल्याला पुढे बघून जाणायचंय. मग हे विकर्म म्हणजे वाईट हो. नो पार्किंग मध्येच कार पार्क करायची. पुढे शाळा आहे, मंदिर आहे, हॉस्पिटल आहे, हॉर्न वाजवू नका, तिथेच हॉर्न वाजवणार. मग ते नियमांच्या विरुद्ध जाऊन कर्म करणं म्हणजे विकर्म. वेदांचं पालन करत नाहीत. खालच्या प्रजातींमध्ये पतन होण्याचा धोका असतो. अशांना मग मृत्यू लोकाच्या म्हणजे पृथ्वी लोकाच्या सुद्धा खालच्या ग्रहांवर जन्म मिळतो. साधू संतांना हे अमान्य. मानव जीवनाच्या मूळ उद्देशाचा पराभव होतो. आणि मग या सगळ्या गोष्टी मान्यच करायच्या नाही हो. म्हणजे म्हणतो ना आपण की एखाद्याला झोपलाय तो उठवू शकतो आपण, पण ज्याने ढोंग केलंय त्याला मग कशा प्रकारे आपण उठवू शकतो? तसं ज्याच्या आडातच नाही पोऱ्यात येणार. कारण ज्याचं ज्ञानच नाहीये, जे मान्यच नाहीये, अशा व्यक्तीला मग भगवंत पुढे जाऊन दैवासुर विभाग योगामध्ये, दैवासुर संपद विभाग योगात तेच सांगतायत की मग अशा व्यक्तींना, असे व्यक्ती भगवंतांना शरण जाऊच शकत नाही, की ज्यांना मान्यच नाहीये ते अस्तित्व. पण मग त्याच्याच विरुद्ध नारद मुनींचं चित्र दिसतंय, जे अकर्मी आहे, जे निष्काम पद्धतीने कर्म करतायत आणि या कर्माची फळं भगवंतांना अर्पण करतायत. कृष्णाच्या भक्ती सेवेच्या व्यासपीठावर जे आलेले आहेत. आणि म्हणूनच मग ह्या भक्ती सेवेच्या, मग ज्या भावभक्ती आणि प्रेमभक्तीपर्यंत जे पोहोचतात, मग ज्या श्रद्धा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती आणि मग रुची, भावभक्ती, प्रेमभक्ती या सगळ्याची मग आसक्ती कशाची? तर भगवंतांच्या प्रेमाची, भगवंतांची आसक्ती. आणि त्या कृष्ण प्रेमाची आसक्तीच मग त्या भावभक्ती आणि प्रेमभक्तीपर्यंत पोहोचवते. आणि म्हणूनच फलदायी क्रिया म्हणजे पुनर्जन्माला आमंत्रण आहे, पुनर्जन्मासाठीच आहेत. म्हणून हे जो जाणतोय, ह्याने जे हे रहस्य जो जाणतो आहे, तो निश्चितच त्या अकर्मी गोष्टीकडे वळतो. पण या सगळ्याचं ज्ञान घेणं आवश्यक आहे हो. आणि म्हणूनच पुन्हा येऊन साधू, गुरु आणि शास्त्र बघा, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपत्यक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिन तत्वदर्शिनः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आध्यात्मिक गुरुकडे जाऊन तत्व जाणण्याचा प्रयत्न कर. नम्रपणे त्यांना प्रश्न विचार आणि त्यांची सेवा कर. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुला ज्ञान प्रदान करू शकतात, कारण त्यांनी तत्व जाणलेले असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष भगवंत आपल्याला दिसतायत की ज्या सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये राहून ज्यांनी ज्ञान घेतलेलं आहे, ज्यांनी स्वतः सुद्धा एक गुरु जाणलेलं आहे. आणि म्हणूनच त्या गुरूंकडून ते ज्ञान बघा, प्रत्यक्ष भगवंत या उदाहरणादाखल स्वतःच्या उदाहरणी करूनच की तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया, आध्यात्मिक गुरूंकडून जाऊन, कारण त्या गुरूंनी त्यांना दृष्टांत झालेला असतो आणि त्यांच्याकडचं जे ज्ञान आहे तेच ते तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतात. अशीच व्यक्ती तुम्हाला ते ज्ञान देऊ शकते. अशी जाणकार व्यक्ती, अशी ज्ञानी व्यक्तीच तुम्हाला ती ज्ञान देऊ शकते. म्हणून त्यांना जाऊन तुमच्या प्रश्न विचारा, त्यांची सेवा करा. आत्मसाक्षात्कारी व्यक्ती तुम्हाला ते ज्ञान प्रदान करू शकते.
आणि म्हणूनच त्यांनी ते तत्व जाणलेलं असतं, त्यांनी ते सत्य जाणलेलं असतं, जे सच्चित आनंद. मग त्या आध्यात्मिक ज्या फरकामध्ये माझं सांगायचं राहिलं, की सच्चित आनंद आहेत. भगवंत हे शाश्वत आहेत, ज्ञानाने परिपूर्ण असे आनंदमय आहे, जे कायम आनंदी. त्या आनंदमय कोशामध्येच भगवंतांना आपल्याला बघायचंय. भगवंत वाट बघतायत हो, की जेव्हा जीर्ण देह टाकू तेव्हा भगवंत धामाचीच प्राप्ती हो. त्या गोलोक धामामध्ये प्रत्येकाला जायला मिळो याची कृष्णाला काळजी आहे हो. आणि म्हणून कृष्ण हे ज्ञान देतायत. या आध्यात्मिक ज्ञानाची पुन्हा पुन्हा उल्लेख केला जातोय, की कशा प्रकारे मग या ज्ञानयोगातून प्रत्यक्ष आपण जाणलेलं आहे, की कशा प्रकारे आध्यात्मिक गुरुकडून, ज्या आत्मसाक्षात्कारी व्यक्तीकडून घेतलेलं जे तत्व जाणून घेतलं जातं, तेच तत्व हे महत्वाचं असतं आणि त्यांनी ते योग्य प्रकारे जाणलेलं असतं. इति चतुर्थोध्याय समाप्त. आम्ही मुद्दाम गोष्टी तुमच्यासाठी ठेवल्या आहेत, ज्या 3 मधला फरक मी तुम्हाला सांगितला. उद्या उजळणी करताना जसं मी म्हणून मला थोडं हवं असतं काहीतरी शेअर, तर मी म्हणून त्या गोष्टी तुमच्यासाठी राखून ठेवल्या आहेत. पुन्हा आपण उजळणी करताना त्या निश्चित सांगितल्या जातील. इति हा ज्ञानयोग समाप्तः, चतुर्थोध्याय समाप्तः. मी शेअरिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा. मला वाटतं रेकॉर्डिंग मी थांबवतेय.